सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स। कोरोना समुपदेशन समिती कल्याण आयोजित महिलांसाठी कर्ज शिबिर, हळदी कुंकू सोहळा व मनोरंजनात्मक स्पर्धा नुकत्याच पार पडल्या। हा सोहळा शंकरराव चौकातील स्वामी नारायण मंदिरात पार पडला। कोरोनाच्या संकट काळात या समितीने रक्तदान शिबिर, प्रशिक्षण शिबिर, अँटीजेन शिबिर, लसीकरण शिबिर, जनजागृती, स्वाक्षरी अभियान असे विविध उपक्रम राबवले असून अद्यापही समिती कार्यरत आहे। हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी विद्या गढाक, पल्लवी तपकिरे, पूनम भोईर, सई गांगुर्डे, अनिता गोरे अशा आदींनी परिश्रम घेतले। कार्यक्रमांचे उद्घाटन वैशाली काकडे यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी अनेक महिलांनी या कर्ज शिबिराचा लाभ घेतला। विशेष म्हणजे या कार्यक्रमाला विविध धर्मातील महिलांनी सहभाग घेतला, एकीचा संदेश दिला आहे। लकी बिनमधून शलाका पाटील विजेत्या ठरल्या असून त्यांना सोन्याच्या गणपतीची प्रतिमा भेट देण्यात आली। भारती वाडे, मंगला आरोटे, कुमुदिनी देसाई, अंजली कामते, सुहासिनी चव्हाण, राखी मोकर, सुमित्रा यादव, स्वाती गिमोनकर, सुजाता मुळे, अरुणा कदम, भावना माळकर, शकुंतला राय, सुनंदा जाधव, सुनीता शहा, संगीता कोंडविलकर, सरिता मोतीराडे, सीमा जाधव आदींनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला। सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स।